हॅलो स्टुडंट, वेलकम बॅक. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण जो 5 नंबरचा फायलम आहे त्याच्या बाबतीत शिकणार आहे, ज्याचं नाव आहे आस्क हेल्मिंथ किंवा नेमॅट हेल्मिंथ असं सुद्धा म्हणतात. आस्क म्हणजे सॅक, हेल्मिंथ म्हणजे वॉर्म, नेमॅट म्हणजे थ्रेड, हेल्मिंथ म्हणजे वॉर्म. दोऱ्याच्या आकाराचे जे हेल्मिंथ्स आहे तर ते आपण या फायलममध्ये शिकणार आहोत. या फायलममध्ये येणारे जे वॉर्म आहेत, जे किडे म्हणू आपण, जंत म्हणू, तर त्यांना राऊंड वॉर्म असं सुद्धा म्हणतात. कारण त्यांची जी बॉडी ज्यावेळेस आपण त्याचं क्रॉस सेक्शन घेतो अशा वेळेस सर्क्युलर फॉर्म शो करत असते. म्हणून आस्क हेल्मिंथ किंवा नेमॅट हेल्मिंथमध्ये येणारे जे ॲनिमल्स आहे तर त्यांना राऊंड वॉर्म असं सुद्धा म्हणतो. विद्यार्थ्यांनो, हा जो फायलम आहे आस्क हेल्मिंथ किंवा नेमॅट हेल्मिंथ, तर या फायलमचा शोध लावलेला आहे बघा गिगनबॉर्न, आणि हा शोध लावलेला 1859 मध्ये. आणि या फायलममध्ये जवळपास 25,000 स्पेसीज आहेत. ओके, चला विद्यार्थी मित्रांनो, हा जो फायलम आहे तर हा फायलम लक्षात ठेवण्यासाठी तुम्हाला एक वाक्य लक्षात ठेवायचं आहे. बघा विद्यार्थ्यांनो, वाक्य काय आहे? प्राईज स्वतः बघ, म्हणजे प्राईज स्वतःला बघायची. तर हे वाक्य तुम्हाला लक्षात ठेवायचं आणि पूर्ण जो फायलम आहे तर तो तुम्हाला इझिली लक्षात राहील. लक्षात. बघा विद्यार्थ्यांनो, ट्रिक जाणून घेण्यासाठी व्हिडिओ जो आहे तर तो संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. ओके, तर बघा विद्यार्थी मित्रांनो, या फायलममध्ये येणारे जे ॲनिमल्स आहे तर त्यांचा हॅबिट आणि हॅबिटॅटच्या बाबतीत जर म्हणलं तर याच्यात येणारे प्राणीसुद्धा पॅरासाइट आहे, काही फ्री लिव्हिंगसुद्धा आहे याच्यामध्ये. ओके, म्हणजे ॲनिमल जे या फायलममध्ये येणार आहे तर काही पॅरासायटिक आहे, काही फ्री लिव्हिंग आहे. ओके, आस्क हेल्मिंथमध्ये येणारे जे प्राणी तर त्या प्राण्यांचे गुणधर्म काय आहेत, कॅरेक्टर काय आहे, बॉडी कशी असते याच्या बाबतीत आपण या ठिकाणी शिकून घेऊया. तर बघा, यांच्यामध्ये जी बॉडी तर ती लॉंग असणार आहे, सिलेंड्रिकल असणार आहे, थ्रेड लाईक असणार आहे, आणि ज्यावेळेस आपण क्रॉस सेक्शन घेणार आहे त्यावेळेस ती सर्क्युलर फॉर्ममध्ये दिसते. म्हणून आपण राऊंड वॉर्म असं सुद्धा या प्राण्यांना म्हणत असतो. लक्षात. सिलेंड्रिकल म्हणजे माहिती आहे ना, या आकाराची, ट्यूब लाईक. थ्रेड लाईक म्हणजे दोऱ्याच्या आकाराची. ओके, अशी बॉडी आपल्याला या फायलमध्ये येणाऱ्या प्राण्यांची पाहायला मिळत असते. त्यानंतर याच्यात येणारे जे प्राणी तर ते आहेत ट्रिप्लोब्लास्टिक, 3 जर्मिनल लेअरपासून त्यांची निर्मिती झालेली. आणि बॉडी जी तर ती बायलॅटरली सिमेट्रिकल आहे, म्हणजे 2 समान भाग त्याचे होत असतात. आणि सिलोमच्या बाबतीत जर म्हणलं तर याच्यामध्ये युनिक सिलोम आपल्याला बघायला भेटते, ती म्हणजे सुडोसिलोमेट. ओके, हा प्रश्न विचारण्यासारखा आहे. तुम्हाला उदाहरण दिले जात असते आणि उदाहरणांवरनं खालीलपैकी कोणत्या प्राण्यांमध्ये सुडोसिलोमेट कॅव्हिटी पाहायला भेटते असं जर विचारला प्रश्न तर तुमचा 4 मार्क या ठिकाणी मिस होऊ शकतात. ओके, तर लक्षात ठेवा, सुडोसिलोमेट कॅव्हिटी कोणत्या फायलमच्या प्राण्यांमध्ये प्रेझेंट असते? आस्क हेल्मिंथ किंवा नेमॅट हेल्मिंथ. लक्षात. हा एकमेव असा फायलम आहे ज्याच्यामध्ये फॉल्स कॅव्हिटी प्रेझेंट आहे. जो मेसोडर्मल लेअर आहे तर त्याच्यामध्ये या ठिकाणी इनकम्प्लीट डेव्हलपमेंट झालेली. लक्षात. म्हणून या ठिकाणी सुडोसिलोमेट कॅव्हिटी आपल्याला पाहायला मिळत असते. आणि बॉडी प्लॅनच्या बाबतीत जर म्हणलं तर बॉडी प्लॅन यांच्यामध्ये आहे ट्यूब विदिन ट्यूब बॉडी प्लॅन. आता लक्षात ठेवा, ज्या प्राण्यांमध्ये ट्यूब विदिन ट्यूब बॉडी प्लॅन असणार आहे तर त्यांच्यामध्ये माउथ आणि एनस पूर्ण एलिमेंटरी कॅनल असणार आहे. एलिमेंटरी कॅनल म्हणजे डायजेस्टिव्ह सिस्टम. लक्षात. म्हणून आपण काय म्हणतो या ठिकाणी, एलिमेंटरी कॅनल इज कम्प्लीट विथ माउथ अँड एनस अँड बोथ आर प्रेझेंट अपोजिट एंड. बघा, ह्या ज्या प्राणी आहेत तर या प्राण्यांमध्ये डायजेस्टिव्ह सिस्टम कम्प्लीट असते. डायजेस्टिव्ह सिस्टमची सुरुवात माउथपासून होते आणि कुठं संपते? ॲनसपर्यंत. आणि या ज्या दोघ्या ओपनिंग आहे तर या एकमेकाच्या अपोजिट एंडला असतात. हे जे प्राणी तर या प्राण्यांचं रक्षण करण्यासाठी विशिष्ट प्रकारचं बॉडीवर कवरिंग असते. त्या कवरिंगला क्युटिकल असं म्हणत असतात. ओके, आणि या प्राण्यांमध्ये जो फॅरिंग्स आहे तर तो वेल लिव्ड डेव्हलप आहे आणि मस्क्युलर आहे. फॅरिंग्स म्हणजे माउथचा पार्ट आहे हा, आणि हा चांगल्या प्रकारे विकसित झालेला आहे. मस्क्युलर म्हणजे स्नायूयुक्त आहे. ओके, या प्राण्यांमध्ये उत्सर्जनचे तर ते एक विशिष्ट प्रकारच्या कॅनलनं किंवा सेलच्या मदतीने होते, आणि त्या सेल आहे ग्लँड सेल. कोणत्या सेल सांगितल्या तुम्हाला? ग्लँड सेल. ओके, लक्षात ठेवायचं. प्रत्येक फायलममध्ये आपण सेल शिकलो आहेत आणि तीच त्या प्राण्याची युनिक कॅरेक्टरिस्टिक आहे. लक्षात ठेवा. एक्सक्रिटरी प्रोडक्ट जो आहे
तर एक्सक्रिटरी प्रोडक्ट हा एक्सक्रिटरी पोरच्या मदतीने आउटसाइड द बॉडी इलिमिनेट केला जाणार आहे. म्हणजे एक्सक्रिटरी प्रोडक्ट म्हणजे काय, उत्सर्जित केलेला पदार्थ जो आहे तर त्याला इलिमिनेट करायचं. इलिमिनेट करणे म्हणजे बाहेर टाकणे. कशाच्या मदतीने बाहेर टाकलं जाते, एक्सक्रिटरी पोर. पोर म्हणजे काय, छिद्र आहे, बॉडीवर असलेली जे छिद्र आहे तर त्या छिद्रांच्या मदतीने जो पदार्थ शरीरामध्ये तयार झालाय बिनकामाचा उत्सर्जित करायचा पदार्थ तर त्याला बाहेर टाकलं जात असते. आलं लक्षात. आणि हा उत्सर्जित पदार्थ तयार करण्याचं काम कोण करतंय, ग्लँड सेल. ओके, लक्षात ठेवा. त्यानंतर नेक्स्ट कॅरेक्टरच्या बाबतीत जर बघितलं आपण तर या प्राण्यांमध्ये नर्वस सिस्टमची तर ती नर्व रिंग आणि नर्व्स पासून तयार झालेली. म्हणजे आपल्याला आता इथून पुढे येणारे जे प्राणी तर त्या प्राण्यांमध्ये आपल्याला नर्वस सिस्टम बघायला भेटणार आहे. चेतासंस्था म्हणतो आपण, आणि चेतासंस्था जी तर ते वेगवेगळ्या नर्व्स पासून तयार झालेली. ओके, बघा आस्कहेलमिंथ मध्ये येणारे जे प्राणी तर या प्राण्यांमध्ये आपल्याला सेक्च्युअल डायमॉर्फिझम बघायला भेटते. आता सेक्च्युअल डायमॉर्फिझम म्हणजे काय, तर या प्राण्यांमध्ये मेल आणि फिमेल वेगवेगळे असतात. आतापर्यंत बरेच फायलममध्ये आपण हार्मोफ्रोडाईट ॲनिमल शिकलोय, ज्यांच्यामध्ये एकच ॲनिमल असतो आणि त्याच्याच बॉडीवर अर्धे फिमेलचे पार्ट असतात, अर्धे मेलचे पार्ट असतात. या ठिकाणी प्राणी जे तर ते वेगवेगळे असतात, मेल आणि फिमेल सेपरेट असतात, आणि त्या फिनोमिनोनला म्हणतात सेक्च्युअल डायमॉर्फिझम. काय म्हणतात, सेक्च्युअल डायमॉर्फिझम. ओके, सेक्च्युअल डायमॉर्फिझम म्हणजे काय, मेल आणि फिमेल वेगवेगळे कॅरेक्टर शो करतात. ओके, एक उदाहरण या ठिकाणी घेतलंय बघा अस्कॅरिसचं. डायग्राममध्ये पाहू शकता तुम्ही. बघा ह्या दोन अस्कॅरिस शो केले आहे तुम्हाला. त्याच्यामधलं ही जी लॉंगर या ठिकाणी अस्कॅरिस आहे ही फिमेल आहे, आणि हा जो शॉर्टर या ठिकाणी अस्कॅरिस शो केलाय हा मेल आहे. ओके, मेलचे या ठिकाणी हे जे पोस्टेरियर एंड आहे आणि इथं जे हे पिनियल सीट आहे तर या पिनियल सीटेचं फंक्शन जे तर ते आहे कॉप्युलेशन. म्हणजे लैंगिक फलन जे तर ते या पेनियल सीटेचा मदतीने घडून येणारे एक प्रकारचा मेल रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन आहे तो. आणि हे जे प्राणी तर या प्राण्यांमध्ये पेनियल सीटे प्रेझेंट असल्यामुळे आपण म्हणणारे लैंगिक प्रजनन जे तर त्यांच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळत असते. फर्टिलायझेशन इंटरनल आहे, यांच्यामध्ये फलन प्रक्रिया आहे इनसाइड द बॉडी घडून येत असते. आणि डेव्हलपमेंट जे मे ऑर मे नॉट इन्क्लूड लार्वल स्टेज, म्हणजे विकास जो आहे तर याच्यामध्ये लार्वल स्टेट आढळून पण येते किंवा आढळून येत नाही. लक्षात, याला काय म्हणतात, मे ऑर मे नॉट इन्क्लूड लार्वल स्टेज. उदाहरणांच्या बाबतीत जर लक्षात ठेवायचं असेल, आस्कॅरिस ज्याला राऊंड वॉर्म असं सुद्धा म्हणतात. आस्कॅरिस आपल्या शरीरामध्ये जर जास्त झाली तर आपल्याला आस्कॅरियासिस नावाचा डिसीज होत असतो. आणि आस्कॅरियासिस नावाचा जो डिसीज आहे तर तो कॉमनली आपल्याला पावसाळ्याच्या दिवसामध्ये सगळ्यात जास्त प्रमाणात अनुभवास येत असतो. कोणता डिसीज असतो, डायरिया, डिसेंट्री. लक्षात, त्यांना मराठीत काय म्हणतात, अतिसार. लक्षात. त्यानंतर वुचेरिया हा एक दुसरा ॲनिमल आहे याच्यामधलं उदाहरण, ज्याला फिलारियल वॉर्म पण म्हणतात. आणि वुचेरिया जो आहे तर तो फिलॅरियासिस नावाचा डिसीज तयार करत असतो आपल्या शरीरामध्ये. फिलॅरियासिस म्हणजे ॲलिफॅन्टासिस असं सुद्धा म्हणतात या डिसीजला. आणि हा जो डिसीज आहे याला मराठीमध्ये म्हणतात हत्ती रोग. हात किंवा पाय अचानक त्या ठिकाणी मर्यादेपेक्षा जास्त सुजून जात असतो. आता तेवढे पेशंट याचे पाहायला भेटत नाही, पण अगोदरच्या काळात एलिफॅन्टासिसचे पेशंट जे ज्या व्यक्तीचा खूप मोठा पाय असेल तर त्याला मॉस्किटो चावल्यामुळे मॉस्किटोचा शरीरात असलेला जो एंडा पॅरासाइट आहे वुचेरिया तर तो त्या व्यक्तीच्या शरीरामध्ये जाऊन जिथं जिथं लिम्फ नोड असतात तर त्या लिम्फ नोडमध्ये सुजवायचं काम करतो. आणि सुजल्यानंतर जास्त करून तो हात किंवा पाय हे दोन घटकांमध्ये लिम्फ नोड असतात त्या लिम्फ नोडमध्ये स्वलन किंवा सुजवत असतो. आणि सुजवल्यामुळं या ठिकाणी तो व्यक्ती जो आहे तर त्याला हत्ती रोग होत असतो. ओके, त्यानंतर या ठिकाणी अजून एक उदाहरण दिलेले आहे तुम्हाला, एनसायक्लोस्टोमा, ज्याला हुकवॉर्म असं सुद्धा म्हणत असतात. बघा, एन म्हणजे ॲब्सेंट, सायक्लो म्हणजे सर्क्युलर, स्टोमा म्हणजे माउथ. लक्षात, म्हणजे सर्क्युलर माउथ जे ज्या वॉर्ममध्ये ॲब्सेंट असते तर त्याला एनसायक्लोस्टोमा म्हणतात, ज्याचं कॉमन नेम आहे बघा हुकवॉर्म. हुक सारखं स्ट्रक्चर असल्यामुळे याला हुकवॉर्म असं सुद्धा
म्हणत असतात. ओके, डायग्राममध्ये पाहू शकतात अस्कॅरिस उचेरिया आणि हा काय आहे एनसायक्लोस्टोमा. लक्षात हे जे उदाहरण आहे हे तुम्हाला व्यवस्थित लक्षात ठेवायचे. आणि फायलम लक्षात ठेवण्यासाठी तुम्हाला वाक्य सांगितलं होतं मी तुम्हाला बघा, प्राइज स्वतः बग. काय सांगितलं होतं वाक्य? प्राइज स्वतः बग. ओके, तर या ठिकाणी लक्षात घ्या पी जो आहे तर तो सुडोसिलोमेट कॅव्हिटीसाठी डिनोटेट केलेला आहे. आर जो आहे तर तो या फायलममध्ये राऊंड वॉर्म येतात म्हणून त्या ठिकाणी आर डिनोटेट केलेला आहे. आय इज इंटरनल फर्टिलायझेशन. सी यांच्यावर टफ कवरिंग असते ज्याला क्युटिकल म्हणतात. लक्षात, म्हणून सी त्या ठिकाणी डिनोटेट केला आहे. ई म्हणजे एंडोपॅरासाइट. त्यानंतर एस सेक्च्युअल डायमॉर्फिझम आपल्याला बघायला भेटते, मेल आणि फिमेल वेगवेगळे आहे. डब्ल्यू जे तर ते उदाहरण आहे बघा उचेरियाचं. त्याच्यानंतर ए जो आहे तर ते अस्कॅरिसचं उदाहरण आहे. त्यानंतर याच्यामध्ये येणारे जे प्राणी तर ते कसे असतात? ट्रिप्लोब्लास्टिक असतात म्हणून त्या ठिकाणी टी शो केला आहे. आणि शेवटचा ए जो आहे तर ते सुद्धा उदाहरण आहे या ठिकाणी ज्याला आपण म्हणतो एनसायक्लोस्टोमा. ओके, असे एका साध्या वाक्याच्या मदतीने काय सांगितलं तुम्हाला? प्राइज स्वतः बग. बगमध्ये या ठिकाणी बघा बी जो आहे तर तो बायलॅटरली सिमेट्रिकलसाठी यूज केला जात असतो. ए जो आहे तर ए या ठिकाणी आपण म्हणणारे आस्कस ज्याला आपण म्हणणारे आस्क हेल्मिंथ असं सुद्धा म्हणू शकतो. आणि जी जो आहे तर तो ग्लँड सेलसाठी यूज केला जातो. आणि शेवटचा एच जो आहे तर तो हेल्मिनसाठी यूज करू शकतो आपण. म्हणजे याच्यात येणारे जे हेल्मिंथ आहे किंवा वॉर्म आहे ज्यांना आपण अस्क हेल्मिंथ म्हणतो, ज्यांची बॉडी बायलॅटरली सिमेट्रिकल असते आणि यांच्यामध्ये एक्सक्रिशन जे तर ते ग्लँड सेलच्या मदतीने घडून येते. लक्षात विद्यार्थ्यांनो, अशा प्रकारे तुम्ही एका वाक्य लक्षात ठेवून पूर्ण फायलम त्या ठिकाणी लक्षात ठेवू शकतात. पण याच्यासाठी अभ्यास करावा लागतो. लक्षात, तुम्ही फक्त वाचून घेतलं, ठेवून दिलं, नोट्स ठेवून दिलं, डायग्राम काढत नाही, काय नाही, त्याच्यामुळे तुम्हाला कन्सेप्ट जे आहे तर ते क्लिअर होत नाही. जोपर्यंत तुम्ही वारंवार व्हिडिओ पाहत नाही तोपर्यंत तुम्हाला लक्षात येणार नाही. हे बेसिक आहे विद्यार्थ्यांनो. बेसिक जर कळालं नाही तर पुढचं कळत नाही. ओके, तर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब जरूर करा.